मम्मी काय करतायस? दिसा ना काय मोबाईल मध्ये रेसिपी बघत बसलोय ना व. रेसिपी बघायला वे मग रेसिपी बघून काय येते का स्वयंपाक आपल्याला? करताय स्वयंपाक मीठ नसलेला आळणी कुठला पानसट. म्हणजे दिवसभर खातोस ते काय आणि मीठ नसलेच खातोस का काय? मग असतंय तसला आणि खायला लागतंय गुमान. होय होय लगेच येतोय स्वयंपाक. तू दिवसभर मोबाईल मध्ये कोण बनेगा करोडपती बघतोस. तू झालास का रे लगेच करोडपती? झालास का? बघून होते वे करोडपती तसं लगेच. हा चल इथं उठ उठ माझ्यापासून. इकडे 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 काय? तू मोबाईल दे जरा. मोबाईल दे जरा. बघतो तुझ्या मोबाईल मध्ये काय काय आहे. काय हे कशाला घातलंस पासवर्ड सगळ्याला? काय ते पासवर्ड? पासवर्ड लागतोय आता. कशाला लागतो तुला सारखं पासवर्ड? फोन मागतात पोरं. फोन मागतात पोरं. काय सापडणार नाही माझ्या मोबाईल तुला. आणि हे काय आहे? हे ऍप आहे. ऍप बद्दल मी विचारत नाही तुला. ऍप बद्दल विचारत नाही. हे काय आहे? मोबाईल मध्ये काय आहे? काय दिसतंय मला? हे फोटो आहेत फोटो. फोटो बद्दल विचारत नाही तुला. काय मग फोटो काय? बद्दल विचारत नाही. मग काय हा हे काय काय दिसतंय मला? वरचं हा हे स्क्रीन गार्ड आहे. अरे स्क्रीन गार्ड बद्दल विचारत नाही मी तुला. हे काय आहे? हे म्हणजे काय? हे नंबर काय सेव्ह केलायस? हे नावानं सेव्ह केले जाते. हा नाव आहे ही नाव. कोण आहे? ही कोण आहे? हे काय नंबर सेव्ह केलायस हे नावानं? काय आहे हे? कोण आहे? काय माय सेकंड लव. हा कोण आहे? माय सेकंड लव म्हणजे कोण? माय सेकंड. आणि हे काय? हे काय? हे काय? माय फर्स्ट लव. कोण आहे? माय फर्स्ट लव म्हणजे कोण? हा फर्स्ट लव. हा कोण आहे? माय फर्स्ट लव म्हणजे कोण? कोण होती हा ती? कोण आहे? ही कोण आहे? कोण आहे? पहिली दुसरी कॉलेजला काय ह्याच्यासाठी जातोस काय? बाबाला किती वेळा सांगितलं मोबाईल जरा चेक करत जावा. पोराचा चेक करत जावा. काय हे सेव्ह केलंस? काय सेव्ह केलं? काय आहे? ऐकून तर घे माझं. हा बोल काय? काय माय सेकंड लव कोण आहे बघते. हा कोण आहे ते? नंबर बघ कोणाचा आहे तो. कोणाचा नंबर? मला नाही कळत. मला इंग्लिश येत नाही वाचायला. हा पप्पांचा नंबर आहे. पप्पांचा नंबर आहे तो. हा पप्पांचा नंबर आहे. हा आणि माय फर्स्ट लव तो कोण आहे? ती कोण आहे? माय फर्स्ट लव. हा ती कोण आहे? हा कोण आहे बघ. कोण आहे कोणाचा ती? नंबर आहे लास्ट बघ तो. सांग की तू. तुझा सांगायली ना बाई. तुझाच नंबर आहे की माय फर्स्ट लव तुझाच नंबर आहे. हा सांग ती सांग कोण आहे ती? हा, बघ तुझाच नंबर आहे हा माय सेकंड लव. हा पप्पाचा नंबर आणि हा माय फर्स्ट लव. हा तुझाच नंबर आहे ग. समजून घेत नाहीस बघ तू. म्हणजे तुला घे- आधी सांगता येत नव्हता काय? काय आधी सांगता येत नव्हतं काय तुला? सांगाल तू ऐकूनच घेत नव्हतीस आणि हा? ऐकून घे. मनापासून मारायलाच नुसता. मारायला लागलीस म्हणजे? सांगाल ना तुला मी. हा मग तू ऐकूनच घेणार की. हा बघ माय फर्स्ट लव हा तुझा नंबर आहे. तू ऐकून घेणार. मगापासून सांगाल तुला. तुला फसवलं असं वाटतंय का मी तुझा विश्वासघात करावलाय? मग तुला आणि बाबांना मी देवासमान मानतोय. तुमचा विश्वास करून मी देवाचा विश्वास झाला. तुम्हाला असं कधी करेल का नाही? गैरसमज मोबाईल मध्ये करून- पासवर्ड अजिबात घालत बसायचा नाही. पासवर्ड लागतोय आता. मार्गी कशाला पासवर्ड लागतोय तुला? कशाला पासवर्ड लागतोय ग आता. पासवर्ड हा? लागतोय मम्मी. पासवर्ड लागतोय.